तुम्हाला इकडे यायच्या अगोदर काय वाटलं होतं वेगळं? मला असं वाटलं आता हे रेसिपी बनवताना त्यांच्या किचन मधले सगळे भांडी कप काय काचेची भांडी असतील ते सगळे फुटणार माझ्याकडून, सगळे पडणार. बरोबर आला? हो हो बरोबर आलो. नमस्कार. नमस्ते नमस्ते. हॅलो. सॉरी सॉरी. आधी तीर्थ घ्या. नवीन आता काय नवीन ते गेली बाहेर. दिलू घरात ये. बसा. तुम्हाला खरं भेटायचंच होतं. खूप इच्छा होती भेटायची पण असं वाटेल असं वाटलं नव्हतं की अशी भेट होईल म्हणून. तेच मी पप्पूला मी बोलली. 2.5 वर्षापासून बघते माझ्याकडे मोबाईल आल्यापासून. हा. अशी भेट होईल असं कधीच म्हणजे स्वप्नात पण वाटलं नव्हतं की असं भेटायला मिळेल. मी ऍक्च्युली मीटअपच्या प्रोग्रामसाठी मी प्लॅन करत होती की यांना आईला घेऊन जायचं, कारण आई तुमची प्रचंड फॅन आहे. खूप व्हिडिओ बघितले तुमचे. खूप म्हणजे खूप व्हिडिओ तुमचे ते ही कन्सेप्ट जेव्हा चालू झाली ना तेव्हा आईने सांगितलं मला की मी हर्षदाचाच व्हिडिओ बघितला. अप्लाय करून बघ. हर्षदा 2 पहिली का पहिलीच असेल. हर्षदा. हा, हर्षदाचा व्हिडिओ बघितला मी तुला बोलली. हा. बघ ट्राय करून लागला तर जाऊया आपण. आणि मी मला तर इंस्टाग्रामवरती मेसेज केला आणि रिप्लाय आला नाही. वाट बघून मग रात्री उशिरा फार मेल टाकला मी म्हटलं बघूया तरी आपण ट्राय करून तरी बघूया, कुठे आलं लक असेल तर आपल्याला भेटेल चान्स. हो ना. आणि अचानक दुसऱ्या दिवशी आहे ना 2 वर्ष विचार चाललाय की भेटायला जायचं. अचानक मेसेज आला ना, मला ना विश्वासच बसत नव्हता. मी अक्षरशः म्हणजे डांबरून गेली. मी शेजारच्या घरात बसलेली. मी ना पटकन उठून आली. मी म्हटलं मी येते 2 मिनिटात. ही झोपली होती, हिला उठवलं. म्हटलं अगं असं असं मेसेज आलाय मला की आपल्याला जावं लागेल म्हणून. तर मग बरंचसं बोलणं झालं आणि मग डेट डिसाईड केलं. माझं कसं झालेलं ना की ऑफिस चालू आहे घरून, त्यामुळे ना शेड्यूल मी आज ऍक्च्युली सुट्टी टाकली आहे आणि कोणालाच सांगितलं नाही. म्हटलं सगळ्यांना सरप्राईज द्यायचं आपण की असं चान्स मिळालाय म्हणून. नमस्ते सर्वांना, कशा आहात तुम्ही? आज आपल्या घरी परत आपले पाहुणे म्हणजे आपले सबस्क्रायबर आलेत. सर्वात आधी तर त्यांचं नाव विचारूया आपण. नमस्कार, मी मोनिका. मी रत्नमाला. ही माझी आई आहे. मी 2.5 वर्षापासून त्यांचे व्हिडिओ बघते. त्याच्यापासून मला त्यांना भेटायची खूप इच्छा होती. तो दिवस आज आला भेटायचा. 2 वर्षापासून मी भेटायची हे करत होती पण मला काय जमलं नाही. ते आज मी यांना भेटले. झालं एकदम मला यांचं चॅनेलचं पण माहिती नव्हतं की असं काही शुभांगी खीर म्हणून एक चॅनेल आहे युट्यूबवरती. तर आई एक दिवस आहे ना मोठ्या आवाजाने व्हिडिओ बघत बसलेली. तर म्हटलं की कोण आहे, म्हणजे असं घरातलं वातावरण असल्यासारखं थोडंसं आवाज येत होता. म्हटलं की बघूया तरी. चॅनेलवरती मग परत बघितलं. मग एक एक करून व्हिडिओ आवडत गेले. ते परत वातावरण आवडत गेलं. घरातले जे शूट करायचं वातावरण होतं ते मग तसं मग ते चालू केले बघायला. मग ते आता कंटिन्यू आहे. मग आता एक दिवस जात नाही, जरी वेळ नाही मिळाला तरी मग हळूहळू बघते. मग जसा टाइम मिळेल तसं रेसिपी. एक क्वेश्चन विचारतो. तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये काय आवडतं खास जास्त? खास म्हणजे माझ्यापेक्षा जास्त इच्छा असून तुम्ही त्यांना कॅमेरा समोर त्या येतात. त्यांचं मला खूप कौतुक वाटतं की टॅलेंट माणसात काय एज्युकेशन असल्यावरच असतं असं नाही. घरातल्या लोकांच्यात पण खूप टॅलेंट असतं. आवड म्हणजे त्यांच्यातलं जास्त आवडणं म्हणजे त्यांचा जो कॉन्फिडन्स आहे ह्या एजला ते जास्त आवडतं. सहसा कोणी ह्या एज ग्रुपचा माणूस कॅमेरा समोर यायला घाबरतो. तर ते स्वतः धाडस करून काहीतरी कॅमेरा समोर दाखवत आहेत. स्वतःची ओळख निर्माण झाली त्यांची. ते जास्त आवडतं. बरंच काही शिकण्यासारखं आहे त्यांच्याकडून. त्यांचं एक माणसाळेला स्वभाव आहे. त्यांना माणसं लागतात भरपूर, बोलायला लागतं. ते खूप आवडतं. किंवा दुसऱ्यांना जो प्लॅटफॉर्म द्यायची जी आवड आहे ना ती पण एक फार घेण्यासारखी आहे चॅनलमध्ये. तुम्हाला हे कॉन्सेप्ट कसं वाटलं? न्यू फेसेस न्यू रेसिपीज खूप छान आहे कन्सेप्ट. म्हणजे जे कोणी असे ज्यांना आवड आहे, कुठे काहीतरी प्लॅटफॉर्म ज्यांना पाहिजे किंवा जगासमोर येण्याची आवड आहे ना त्या लोकांसाठी ही कन्सेप्ट खूप छान आहे. आणि गरज आहे होती की अशा काहीतरी कन्सेप्ट कुणीतरी क्रिएट करावी जेणेकरून जे पाठी लपलेले, जे घाबरून जे काही लपलेले चेहरे आहेत ते स्वतःचं टॅलेंट दाखवतील. तुमच्या बरोबर सगळ्यांना कॅमेरा समोर आणतात हे तुमचे खूप आवडले. आणि मला ह्यांचं खास करून साधं बोलणं, आपलं सेम म्हणजे साधं म्हणजे एकदम आपलं गावठी भाषेत बरोबर आहे. साधं हसत खेळत वागणं खूप छान मला आवडतं. मला ना टेस्ट करून सांगायचं तुम्ही काय वापरलंय आणि काय आहे, काय स्पेशल काय त्याच्यामध्ये ते खाऊन सांगा. म्हणजे कोणता पदार्थ वापरलाय त्याच्यात.
नमस्ते. आज आपण बनवूया उपवासासाठी स्पेशल साबुदाण्याचे लाडू. हे खास उपवासासाठी म्हणजे आपला उपवास असतो ना, नेहमी कधी नाही कधी उपवास येतो. मग आपल्याला रोज खिचडी खायचं कंटाळा येतो. आता त्या दिवशी काहीच नाही बोलली, मला कंटाळा आलाय खिचडी बनवायला. तर मी काय बोलले, वडे कर, असं काहीतरी कर, आपे कर. तर तसं आहे ना, आपल्याला कंटाळा येतो म्हणून आपण हे साबुदाण्याचे लाडू बांधून ठेवायचे. हे बनवून ठेवले की आपण कधी खाऊ शकतो. हा. त्या दिवशीच केले पाहिजे असं पण काय. उपवासाच्या 3-4 दिवस अगोदरच करून ठेवायचे. अगोदर करून ठेवायचे. हे त्याच्यासाठी आपण हे साबुदाणा भाजून घ्यायचा चांगला, बारीक गॅसवर चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. हम्म. आणि कसे चांगले कुरकुरीत झाले पाहिजे ते. म्हणजे गॅस कसा मीडियम बारीक कमी जास्त करत करत ते साबुदाणे भाजून घ्यायचे. असं त्यांनी 3-4 बॅच मध्ये भाजले आहेत भाजले. आणि त्यांना 3-3.5 मिनिटं लागतात एक बॅचला. ते करपवायचे नाही. दाखवते. आणि त्याचं हे बघ एकदम हलके झाले आणि त्याचं टेक्स्चर बघ कशी झाले, आणि ते चावल्यावर कुरकुरीत लागतात. कुरकुरीत लागतात एकदम. हे आता मिक्सरला पण बारीक करून घ्यायचं. जसं आपण बेसनचा लाडू कसा बनवतो तशाच पद्धतीने हे बारीक करायचं. म्हणजे बारीक पावडर करायची. बारीक करायचं, असं ठेवायचं नाही जाडसर, कारण ते साबुदाणा असा दाताला चिकटतो ना, म्हणून एकदम बारीक पावडर करायची याची मिक्सरला लावून. झाली आपली पावडर. आपलं बेसनचं पीठ कसं असतं तसं बारीक करायचं असं एकदम पिठासारखं. पिठासारखं. एकदम पीठ असं बारीक. म्हणजे सर्व असं आपल्याला करून घ्यायचं का? हा, सर्व असे वाटून घ्यायचे बारीक. आता हे तूप टाकून आपण लाडू मध्ये टाकायला ड्रायफ्रूट तळून घेऊया. अशी फेसिंग बघितली ना तुमच्या स्क्रीन मध्ये तर सिस्टरच वाटतात एकदम सेम टू सेम. पहिली मी दाखवली नाही आतापर्यंत. आज दाखवली मावशी पप्पूची. किशमिश ना हा, बनू का? आता हे तळून जरा बाहेर लगेच हे करायचं, पोहे नाहीतर हे फुटतं. असं एकदम हे झालं की चवीनुसार वेलची पूड टाकूया. आणि चवीनुसारच पिठी साखर टाकावी याच्यात. म्हणजे आपल्याला गोड लागेल तेवढं. सेम बेसनचा लाडू कसा आपण बनवतो तसाच प्रकार. आवडीप्रमाणे आपल्याला गोड जेवढं पाहिजे ना तेवढी आपण साखर टाकायची. पिठी साखर ही आपली आहे ना, जाडी साखर दळलेली आहे, मिक्सरला लावलेली. ड्रायफ्रूट टाकायचे हे आपण तळून घेतलेले. आणि तूप गरम करून गार करून त्याच्यात टाकून लाडू वळून घ्यायचे. आता इथे तूप गरम गरम करायला करायला ठेवलंय तूप. त्याच्यात असं हे तूप टाकूया. थोडं थोडं तूप टाकत आहेत ना, मिक्स करून लाडू वळायचे. नाव देऊ का व्हिडिओला? आली मम्मीची बहीण लॉकडाऊन मध्ये. 25 वर्षांनी आली मम्मीची बहीण. नाही, सापडली 25 वर्षांनी. हा, लॉकडाऊन मध्ये मम्मीची बहीण सापडली. हा हा. असं की 25 वर्षांनी. व्हिडिओचं टायटल. हा, पहिलाच नाव. माझी बहिणी बोंब मारती. आता तुम्ही इकडे लाडू बनवताय ना, तुम्हाला इकडे यायच्या अगोदर काय वाटलं होतं वेगळं? मला असं वाटलं आता हे रेसिपी बनवताना त्यांच्या किचन मधले सगळे भांडी, कप, काय काचेची भांडी असतील ते सगळे फुटणार माझ्याकडून, सगळे पडणार, पण एक पण वस्तू पडली नाही. मला तेच विशेष वाटतं. एकदम घरच्यासारखं किचन वाटलं. आणि सगळं माहित झालं त्यांच्या घरातलं, कुठे काय आहे, कुठे काय, कुठला डबा कुठे आहे, कुठला डबा कुठे आहे, सगळं माहित पडलं. या नसल्या तरी घरात येऊन करून खाऊन जाऊ शकतो. बरोबर आहे. अरे वा. आता तुपाचा डबा पण समोरच आहे, ते पण माहिती आहे. हा. सगळं बघायला मिळालं. फ्रीज सगळं सगळं काय कुठे ठेवली वस्तू, भांडी कुठे आहेत, काय आहे, सगळं रेग्युलरचं पण कळलं आणि साठवणीचं पण कळलं कुठं ठेवलं. हे उपवास स्पेशल लाडू मी साबुदाण्याचे लाडू बनवलेत. हे 1 तास बनवून ठेवलेत. आता एकदम रेडी झाले ते खाण्यासाठी लाडू. तर कडक हे झालेत आता. एकदम कडक झाले. म्हणजे लाडू आपण वळतो ना तेव्हा ते लाडू कसे खुसखुशीत असतात. आणि तू वळून असा खाली ठेवला ना आणि परत उचलायला गेला तर तो लाडू असा फुटतो. म्हणून आपण 1-2 तास अशीच बाहेर ठेवायचे असेच.
आणि त्याच्यानंतर आपण परत हात लावायचा आणि आपल्या डब्यात वगैरे कुठे हे भरून लाडू ठेवायचे तुम्ही तर साठवणीसाठी सुद्धा महिनाभर 15 दिवस तरी हे लाडू राहू शकतात. राहू शकतात ना. हा म्हणजे पुढच्या महिन्यात जर उपवास येणार असतील तर आपण 15 दिवस अगोदर बनवायचे. बनवायचे अगोदर. हा तिथे आम्ही रेसिपी म्हणजे आपले लाडू घेतलेले आपण टेस्ट करूया. चला सर्वांनी एकत्र खाऊया आपण. आता बघा हे लाडू आहे ना, आपले असे लाडू झालेत ना, समजा कोणाला दात पण नसतील ना तर चावले तर लगेच आतमध्ये फुटतात आहेत आणि ते विरघळतात पण आहेत ना, आणि एक आतमध्ये चांगली तुपाची चव आली. तर ही रेसिपी बनवा, म्हणजे हे लाडू बनवा आणि समोरच्याला द्या आणि विचारा की लाडू कशापासून बनलेले, जसं ह्यांनी गेला होता माझ्याबरोबर राईट. आणि त्यांना ओळखायला लावा की बघूया ते राईट गॅस करतात की आणि नाही. कारण बनवून आहे ना घरातून आणले आणि आम्हाला सांगितलं तेच करायला. हा, तसं तुम्ही सुद्धा हे बनवा, कारण असे साबुदाण्याचे लाडू मोस्टली नाही बनवत नाही है ना. हो. तसे तुम्ही बनवा लाडू, आणि समजा उद्या उपवास असेल किंवा 3 दिवसांनी उपवास असेल त्याच्या अगोदर तुम्ही हे बनवून ठेवू शकता. जसे हे म्हणाले आपले 15-20 दिवस आपल्याला हे टिकतात ना लाडू, ते एक खूप छान प्रकारे. कारण कधी कधी काय असतं, मम्मीचा उपवास असतो तर मम्मीलाच ना साबुदाणे पण बनवायला खूप कंटाळा येतो. तर त्यामध्ये असं मम्मीने समजा 2 लाडू पण खाल्ले ना तर एक टायमाचं पोट तरी भरेल तिचं. म्हणजे काय वाटणारच नाही उपवासाचं. म्हणजे खिचडी करा किंवा दुसरं काहीतरी करा असं. किंवा आपण बिझी असलो, समजा आम्ही जर कसं जॉबला किंवा आम्ही लॅपटॉप वर्क करतो, कधी आम्हाला भूक लागली तर आम्ही सुद्धा हे उपवासाला असं खाऊ शकतो. म्हणजे आपलं पोट पण भरेल आणि आपला उपवास पण चालू राहील. लाडू ह्याचा साबुदाण्याचा कळूनच येत नाही आपल्याला. कळूनच येत नाही. हा.